आजची रेसिपी आहे शेंगदाणा चटणी। त्यासाठी लागणारं साहित्य: खोबरं घेतले 1 वाटी, सुकं खोबरं, शेंगदाणा 1 वाटी घेतले, तीळ घेतले अर्धी वाटी, 2 चमचे मीठ आणि 2 मोठे चमचे लाल तिखट म्हणजे मालवणी मसाला आणि 1 गठ्ठा लसूणचा घेतले। आता हे सर्व मी मिक्सरला फिरवून घेणार आहे बारीक करून। सर्व मी मिक्स करून घेते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते कसं बनवायचं। आपली लसूण चटणी तयार झालेली आहे झटपट। तुम्ही पण अशी डब्यासाठी बनवा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करा। भेटूया पुढच्या भागात।